बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली विविध विकास कामं करण्यात येणार असल्याची घोषणा नुकतीच नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी केली. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाची परवानगी मिळणं शक्य नसलेल्या कामांची घोषणाबाजी त्यांनी केली. साऊंड प्रूफ योगा केंद्र, सेल्फी पॉइंट, नाट्यगृह, कलादालन, प्रसाधनगृह अशी कामं उड्डाणपुलाखाली होऊ शकत नाहीत. केवळ जॉगिंग ट्रॅक आणि खुले बॅडमिंटन कोर्ट यांसारखीच कामं शक्य आहेत. त्यामुळे जी कामं होऊच शकणार नाही आहेत त्यांचीही कणकवली नगराध्यक्षांकडून घोषणाबाजी सुरू असल्याची टीका माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान स्वीकृत नगरसेवक बंडू हरणे यांनी केली आहे. येथील समीर नलावडे संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत हरणे बोलत होते. यावेळी नगरसेवक मेघा गांगण, नगरसेवक संजय कामतेकर उपस्थित होते. सन्माननीय नगराध्यक्षांनी कणकवलीच्या उड्डाणपुलाखाली सुशोभीकरणाकरिता जी माहिती दिली आहे, जे टप्पे सांगितले, ह्या अनुषंगाने पहिलं प्रथम आधी मुळात आता जे काम निघालेलं आहे 1 कोटी काय 21 लाख काय, तर हे काम एकूण या कामाला सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी 1,50,00,000 रुपये मंजूर केलेले आहेत जिल्हा नियोजनमधून सन 2025-26 साठी. आणि त्याची प्रशासकीय मान्यता मी तुम्हाला दाखवतो. तुमच्याकडे मी ही कॉपी देतो प्रत्येकाला. ही कॉपी 3 नोव्हेंबर 2025 आहे. आणि हे पैसे सन्माननीय पालकमंत्र्यांनी एवढ्यासाठी मंजूर केले होते ब्रिज खाली की आदरणीय माननीय खासदार राणे साहेबांच्या सूचना होत्या की आप्पासाहेब पटवर्धन जो आपला मुख्य चौक आहे, या चौकाचं जे विद्रुपीकरण झालं, तर ह्याचं विद्रुपीकरण नव्हतं, सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि विशेषतः त्याचबरोबर कणकवली व्यापारी संघाची सातत्याने मागणी होती की आप्पासाहेब पटवर्धन चौक आणि त्याच्या आजूबाजूच्या ब्रिज खालील परिसरात एक ब्युटिफिकेशन व्हावं. आणि त्यातला एक भाग सुद्धा कणकवली व्यापारी संघ सुद्धा आपल्यातर्फे डेव्हलप करायला घेत होता, आपल्याला माहीत असेल. आणि त्यांची सगळ्यांची मागणी म्हणून सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी हा निधी मंजूर केलेला आहे. 3 नोव्हेंबरला झाल्यामुळे 6 नोव्हेंबरला माझ्या माहितीप्रमाणे आचारसंहिता लागली आणि आचारसंहितेनंतर हे काम पुढची प्रोसिजर थांबवावी लागली. आणि आता हे काम होतंय, पण हे काम होतंय कुठे? कालच्या नगराध्यक्षांच्या प्रेस कॉन्फरन्स जेव्हा मी वाचली त्यावर मी बघितलं की ते होतंय श्रीधर नाईक पुतळ्यात त्या परिसराच्या ब्रिजखाली. तर ते तिथलं नाही आहे. त्याचं कारण असं की सन्माननीय खासदार नारायण राणे साहेबांच्या सूचनेनंतर हायवे डिपार्टमेंटला सुद्धा सूचना गेल्या होत्या की हायवेचे जे मेन स्पॉट आहेत तिथे सुद्धा ब्युटिफिकेशन झालं पाहिजे. आणि म्हणून 11 किंवा 13 आय थिंक माझं जरा जिल्हा नियोजनमधून हायवे डिपार्टमेंटला सुद्धा निधी देण्यात आलेला आहे. आणि त्या निधीतून कणकवलीचा जे काम हायवे डिपार्टमेंटमधून जे घेतलं आहे ते श्रीधर नाईक पुतळा आणि जो परिसर आहे ना तिथलं घेतलेलं आहे. आणि हे पैसे जे आहे, ही जी रक्कम आहे ही आप्पासाहेब पटवर्धन चौकचा आजूबाजूचा परिसर त्यासाठी घेतलेला आहे. आणि कणकवलीच्या व्यापाऱ्यांची ती मागणी होती सातत्याने आणि खासदार राणे साहेबांची मागणी होती. आता हे इथलं काम तिथे नेत आहेत आणि तिथे ते होणारच आहे. म्हणजे आम्हाला तिथे होणारं काम मागे जाणार आणि इथे होणाऱ्या कामाला परत वेगळे पैशाची वाट बघावी लागणार. आणि जे मेन शहरातलं जे विद्रुपीकरण आहे ते कुठेतरी क्लिअर झालं पाहिजे होतं, पण त्याला तिथे तसं करायचं नाही आहे. कारण आता तिथे भाजीवाले आहेत किंवा आता नवीन दुकानं होताना बघताय, स्नॅक कॉर्नर वगैरे तुम्ही पाहताय. आता आमच्या काळात हे आरोप करत होते आमचे महिना 8.5 लाख रुपये आम्हाला हप्ता होता. कदाचित आता
त्यांना ते सुशोभीकरण करायचं, तिथे त्यांना ठेवायचं. हे हप्तेवाले आता ह्यांना सुरू झालं काय असा शंका आहे. आणि नवीन परत हप्ते वाटण्यासाठी नवीन दुकानं झाली काय, याचं सुद्धा उत्तर कणकवलीकरांना यांनी दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, याचं उत्तर मुख्याधिकारी सुद्धा राणे साहेबांना देतील, कारण त्यांच्या सूचना होत्या की तिथे केलं पाहिजे म्हणून. असो, आणि त्यानंतरचं पुढील सांगतो की पुढील ह्या 5 वर्षात टप्प्याटप्प्याने त्यांनी हे सांगितलंय की बघा, साऊंड प्रूफ योगा, ध्यानधारणा केंद्र, कलाकारांसाठी छोटे नाट्यगृह, 2 ठिकाणी सेल्फी पॉइंट, कोकण संस्कृतीचे कलादालन म्हणजे म्युझियम, नंतर 1200 मीटर पिलर दुतर्फा जॉगिंग ट्रॅक, 3 ठिकाणी सुसज्ज प्रसाधनगृह, छोट्यांसाठी खेळाचे मैदान आणि वाचनालय आणि साहित्यिक कट्टा. मुळात सन्माननीय नगराध्यक्षांना ते ज्ञात नसेल किंवा त्यांचा अभ्यास ते करत नसतील किंवा समजत नसेल. हायवे डिपार्टमेंटकडून जेव्हा आमच्या काळात आम्ही ही NOC घेतली की सुशोभीकरणासाठी, त्या सुशोभीकरणाच्या NOCत त्यांनी वाचावं, स्पष्टपणे त्यात उल्लेख आहे की कुठच्याही प्रकारचं ठोस बांधकाम करण्यात येऊ नये, त्याला हायवेने परवानगी दिलेली नाहीये. आणि म्हणून यांनी ह्या सगळं करण्यास आमचा अतिशय पाठिंबा आहे. मात्र हे होऊ शकत नाही, काही झालं तरी होऊ शकत नाही. यातलं फक्त 1 की 2 ट्रॅक होऊ शकतो, कारण त्याच्यात असं कायमस्वरूपीचं बांधकाम नाही. आणि जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो, बॅडमिंटन कोर्ट न बांधकाम करता फ्लोरिंग केलं आणि जर जाळी केली तर ही 2 कामं होऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त कुठचंही प्रकारचं बांधकाम असलेलं कुठचंही काम होणार नाही. कणकवलीकरांना खोटी आश्वासनं देत चाललेली आहेत. ते आमचे पैसे, आमच्या पालकमंत्र्यांनी दिलेल्या पैशावर फक्त मिशीला तूप लावून सांगतायत. याचा 5 महिने आमचे झाले, आजच होतील काय, उद्या 5 महिने पूर्ण होतील हे नगराध्यक्ष निवडून आल्यावर. त्यांच्या 5 महिन्याच्या कारकिर्दीत हे किंवा उपनगराध्यक्ष यांची टीम यांनी एकही नवा रुपया आणलेला नाही, काहीही केलेलं नाही, फक्त खोटी आश्वासनं देत सुटले. आणि जे कधीही घडणार नाही, जे अस्तित्वात येणार नाही, त्याचे फक्त या 2 ते 3 सभेत ठराव घेण्यात आलेले आहे, जे प्रत्यक्षात कधी अंमलात येणार नाही. दुसरी गोष्ट, मागील मी तुम्हाला सांगितलं होतं 21 जी टेंडर रद्द केली त्यांनी, निविदा कॅन्सल केल्या. पावसाळ्याच्या तोंडावर लोकांचे कितीतरी रस्ते जे करणं गरजेचं होते, म्हणून मागच्या वेळेला आमच्या प्रयत्नातून पालकमंत्री साहेबांनी निधी दिला होता. आज ते मी तेव्हा आमच्या सभागृहात, आम्ही असो, मैगाताई असतील, संजीव असेल किंवा आमचे सदस्य सर्व, त्यांनी वारंवार सांगितलं होतं की टेंडर कॅन्सल करू नका, पावसाळा जवळ येतोय. पावसाळा जर उद्या कामं झाली नाही तर लोकांना त्याचा त्रास होणार. पण ह्या नगराध्यक्षांनी आपल्या मगरूरने आणि बहुमताच्या जोरावर तो ठराव घेतला आणि तो ठराव आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे त्याच्यावर दाद मागितली. अद्याप मान्य जिल्हाधिकारी हे न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे ते पेंडिंग आहे, त्याचा निर्णय ते यथोचित देतील, तो प्रश्न वेगळा. पण आज असं झालं की ही कुठचीही कामं डांबरीकरणाची किंवा लोकांना हवी असलेली होणार नाही. त्याचं उत्तम उदाहरण परवाच पेपरमध्ये पाहिलं मी की 18 रोड परबवाडीतील 2 रस्ते आहेत, बिजली नगर मधला आहे, मराठा मंडळ कडचा आहे, इकडे पिळणकर वाडी कडचा रस्ता आहे, असे 11 रस्ते मी पाहिजे तर यादी देतो. वर्कशॉप कडचा रस्ता आहे. ह्या रस्त्याने नागरिकांना चालायला नको, काही नको. आणि अशी ह्या सगळ्याला जबाबदार नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष त्यांची टीम आहे. या जनतेपर्यंत हे मेसेज जावा आणि उद्या ह्या पावसात जो त्रास होणार आहे तो कोणामुळे झाला ह्या कणकवलीकरांना समजावा, म्हणून आपल्यामार्फत कणकवलीकरांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. धन्यवाद.
कणकवली नगरपंचायत हद्दीत बगीचा सुशोभीकरण व पायाभूत सुविधा निर्माण करणे. तालुका कणकवली. रक्कम 1,50,00,000 9,698 ही रकमेची आहे. म्हणजे जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे करायचं आहे, म्हणून पर्टिक्युलर नाव घातलं गेलं नाही. तर एकच नाव घातलं तर तिथेच खर्च करावा लागेल, लक्षात घ्या. तर असं ते झालेलं नाही. इथे आपल्याला जिथे जिथे गरज आहे कणकवली शहरात तिथेच हा एस्टिमेट करून ते काम करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, व्यापारी संघ प्रचंड आग्रही होता कणकवलीतला की इथे झालं पाहिजे सातत्याने. पण आता मात्र व्यापारी संघ कशाला गप्प आहे की त्यांना ते माहीत नाही की माहीत असूनही काही जण गप्प आहेत, हे मात्र समजून आणलेलं नाही. माझ्या माहितीमध्ये काही व्यापारी मित्रांनी, म्हणजे मला लांबून ऐकून आहे, मला प्रत्यक्ष माहित नाही, की चौकशी त्यांच्याकडे केली होती. तर नगराध्यक्षांनी सांगितलं की मागच्या सभेने तो ठराव घेतलाय, मागच्या मंडळी म्हणजे आम्ही. तर मुळात ही रक्कमच नोव्हेंबर 25 मध्ये आली आहे आणि तेव्हा प्रशासकीय राजवट होती, लक्षात घ्या. आमची 5 मे 2023 ला मुदत संपली. नंतरचा पुरा पिरियड हे नगराध्यक्ष विराजमान नवीन बॉडी अस्तित्वात येईपर्यंत प्रशासकीय राजवट होती. त्यामुळे काही जे आपण जे करायचं आणि जे जमत नाही त्याची बिलं आमच्यावर काढायची, हे उद्योग आता नगराध्यक्षांनी बंद करावे. कारण शेवटी खरं ते खरं हे समोर येणार आणि आम्ही प्रत्येक वेळी तुमची जी काय वेगळी बाजू आहे ती सुद्धा जनतेसमोर आणणार, एवढं लक्षात ठेवावं.